मी दिसतो होय हा होय स्पष्ट होय हा चेहरा नाही दिसत नाही दिसत नाही चालू आता चालू हा हो. विचार घेऊ चालू आता थोड्या वेळाने आम्ही जेवायला जाणार आहे आईला टिक या भारी केलं चालू ठेवलं ना या काय केलं तर बघ ये आय लव्ह टिक केलं हे बघा मस्तपैकी पाण्यात थंडाव्यासाठी कशी रेडका बसली आहेत बघा. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचं खूप खूप स्वागत करतो आहे. तर मित्रांनो, आता श्रमदान चालू आहे खाली वाटेचा, कारण देव येऊच्यात वरती डाळप सॉरीसाठी, आणि त्यासाठी पूर्ण वाटेचा श्रमदान चालू आहे. मी लेटच असतंय कायम बऱ्याचशा एका, आणि बाकीची मंडळी बरीचशी येली आहे कामाक. माका फोन करून करून हैराण झाले. काय रे इलास, तुम्ही कितपत काम केलं सांगा आधी. तू तर लयच केलं असतं. तर सगळी मंडळी या, मी केव्हापासून घराकडे होते कारण भाजी देऊची होती लोकांका काढून, आणि हे बघा गाडी घालूक सुरुवातच केल्याने यायल्यापासून. हे बघा काम चालू आहे, युद्ध पातळीवर काम चालू आहे रस्त्याचा. आणि मी वडापावच्या टायमिंगवर इलेलो. बरोबर टायमार इलय मी वडापावचे. कळत वडापाव काय टायमावर इलय वडापावचे. नारळ फेमस फेमस करतय दाम. लास्ट किती आहे. पानवालो मारता हो बघा. दमलो होतो. चाय पिता काम नाही केलं त्यांका आधी काय कोणी काय केलं नाही त्यांका जरा तरतरी येऊन जाईल. तुमचं माझं जाता येईल या हो या आग पेटवणार आग पेटवणार झाडू मारणारो आग पेटवणार काय मी आग लावला. वडापाव नको तिने नुसती चाय घ्यावा इथं. नाना लांबसूनच पळतात ते बघा. नानाकडे दे, नानाकडे घे, नानाक दिलं नाना ए नाना ए समोर ढिगारो कोण ठेवला. हा घालूचं काम तुझा. शेंगू घालूची त्याच्यात भाजीत घालते शेंगू. जेवणाचा कार्यक्रम काय अरे त्या पत्यारे तुझ्या आकाली तिथे म्हटलं मरण करशे एवढे माणूस बघ किती ते चाय होत तू बाबूच नका ए मुके नको वडापाव नको. हे भाकरी खाऊन इलय हो. नको नको संकष्टी या. हे कोण रे डबल काम करून गेले ना. चाय होत तू डबल मुख्यान केलं ना. होय होय. हे आता प्रत्येकाने घरात जाऊचा नाही जेवचा 12 वाजता 12 वाजता जेवण होतं म्हणजे नाही तसं नाही. जेवणाचा प्रोग्राम आहे जेवणाचा. होय हो जेवणाचा परत होई ना. मग बरोबर येईल आता. आता काय का जेव आज जेव क मेन कार्यक्रम तोच असता जेवणाचो. नाही शेंगो देत असलो तर बघ ते काढून घ्यावा. एक मोड होतं घे तुका संधी होतं घे अर्धो. माशा नको माशानु गेले ना 11 वाजता जेवण होतं 2 वाजता 3 वाजले मग काय
तर ही बघा बरीचशी वाट साफ केल्याने मी कायम लेटच असतोय, त्यामुळे बराचसा काम करून झालेला या नानांच्या घराच्या समोर. कारण देव या खालच्या वाटेने येतात आमच्या उद्या देव बाहेर पडणार आहेत. मग पुढे पुढे काय पुढे बोल काय त्या. होय होय काढले ना तसं पाठवणार ना, तसा कसा पाठवू मिळा युट्यूबला दिसत डायरेक्ट. तोंड बघा म्हणता कोणाचा त्याचा. हे बघा आपले नौजवान पोरगे बघा काय करतात, जीवाचा रान करून आपले काम करतात. ह्यो गणत काय त्याचा नाव का माका ह्यो धडाडीचे होत रे बाबा काम करण्यात. मी येत आहे ना, मी येते काय रे कुले घालता की मापूच दुपारचे गालची बिरची. हा हे बघा कुले खास कुले समजा माझ्या लावशी. हे बघा कुले कसे असतात ते बघा. पूर्वी मास्टर अंका घालायचे. पूर्वी मास्टर लय काय करू लागले की घाली की घाली पोरांका मारल्याने की मास्तरांका घातल्याने समजा. त्यांका खाज असता अंगात खूप खाज येत आहे निघातल्या ती. कोणा कवय असले तर घेऊन जावा. हे बघा आमच्याकडे होत एक मशीन चालू ना. हा काय करतोय पुढे गेली ना. कुल्यांची भाजी असते म्हणून सांगायची. मारक घालची तू सांगशी आणि मारक घालची माझ्याकडे येते सगळे. अरे जाना जवान. अरे त्याने मांडगोळाच मारला नाही तो. हे गाणे कुवले लागले तुका नाही का बघ आता. बबल्याक घाला त्या वाईट जरा थोडेसे. फावडा नको असा आहे बघ. आडवं घालते सांगता चिंद्रात नाही चिंद्रात ना. बरोबर तोडा तोडा वा वा मस्त मस्त वा वा वा. कोणतो बोललो काय पण सांगतात मला कोले घातल्याने. आताच्या पोरांका सांगा नको उद्या नेऊन ना घालते ते शाळेत दंड नाही. हे बघा कुवले खास कुवले खास कुवले. कोणा कुट्टा कोणा घातलास भाजी खाला त्यांनी. काय हो जरा बघा. हे आमच्या गावातले पोरगे उत्साहाने हिरारीन काम करतात. हे बघा मुंबईसून कालच इलो पण आजच कामाक लागलो. इले म्हणालो बाकीचं मारा नाही म्हणालो. कोणते आम्ही काय शेलकावला. आम्ही शेलवत नाही रे. तू मेला शेलकावतोय तू सगळे. अरे बबलो शेलको ना सगळ्यात आवाज बघ चिडता बघ ती चिडता बघ. किल्ल्याची नाही थैलो आग लावू म्हणून त्या आगीचं काम दिला होता. अरे होय 4 दिवस झाले येऊन सांगता कधी दिले म्हणून. अरे तो आजच दिसणारा तो. घरात बाहेर पडलास तो. अरे घरात ना बाहेर पडले दत्त जयंती दिसलो नव्हतो. दत्त जयंती कोणत्या वाट्या फिरवत
काय नाही उपयोग शेलकावण्यात एक नंबर आहे तो. पण तू दत्त जयंती कोणत्या वाटण्या फिरवत असतो मी कोणाच्या पाठसून फिरत नाही, मी पालखीच्या बरोबर फिरत होतो. हा, सांग ना. पालखीच्याच पाठसून फिरत होतो. दत्त जयंती कोणत्या वाटण्या फिरवत हो, माका वाटलं नुसतं पानाच घेऊन बॉम्ब वाटता. रे त्या सांगितलं असतं जाऊन दे. पुढे बोल ना. नको. गणतो शांतच बसलो, त्याचा चाळवशा म्हणून. आधीच म्हणालो बाजूक रावलेला बरा. हो. कोणाच्या बबल्याच्या तुझ्या तोंडात कोण लागकच मागत ना. तुलेच मरतो खय तुले. खूपच रे. मत कटरवाला मारा. कोणाचे काय माहिती, डोंगळो चावलो असतात. साखर लावून तोंडाक झोपलेलो. काय करणार. हे बघा कसे उत्साहाने हिरारीन काम करतात सगळेजण. काय ग्रास कटरवाले बघा, ते पॉलिश करतात, रस्त्याक पॉलिश मारी देतात. काय रे भियालो की नाही, वाहत पडणार होते आयत्या आवाजात. मारशा धोंडो आमच्या डोळ्यावर वाचा. हे रस्तो पॉलिश करणारे फिनिशिंग करतात. धोंडो मारतो माझ्या तोंडावर वाचा. तरी बघा अशी सगळी आपले गावातील पोरगे सगळे, म्हणजे गावातील माणसं सगळी श्रमदान करूचा किंवा सार्वजनिक विषय असतात त्याच्यात सगळे उत्साहानं काम करत असतात कार्यक्रमात वगैरे. आणि तसंच आता या रस्त्याचं काम देव डाळपस्वारीक येणारच पोवई मंदिरात, त्यासाठी यो रस्तो साफसफाई करतात. चुकलेत वाहत. थांबा थांबा. पार करणार आग केलेली नुसती. मी दिसतो. होय हा होय स्पष्ट. होय हा चेहरा नाही दिसायचा. नाही दिसत. नाही चालू आता. चालू हा. चालू आता थोड्या वेळाने आम्ही जेवायला जाणार आहे. आयला टिक. या भारी केलं ना. चालू ठेवलं ना. या काय केलं तर बघ ये. I love टिक केलं ना. बाबूला आमचा कॅमेरेवाला आग लावतोय. इलाज पवार आहेत, बाबूराणे आहेत, बाबू धुवाळी आहेत, आजो गाडी आहेत. आणि पुढे पुढे कोण तर ते सोडून काय एकदा नाव घेऊन पाठ. तुझं चॅनल बरोबर घालले त्याला. ये पेकी घे. थांब बघलं कसली आग पेटून दिलंय, बघलं टाकलंय भुसकाट पाडून. म्हणून आग लावतं आपल्याकडे काम भारी असतं. साधारणशी नाही आला बी गुंडे फिंडे बसती. ते पळा नको. किती आहे बरोबर बघ मध्ये. होय जास्त मध्ये ये बघूया. काय माहिती. बाबाने मेल्या माका वाटतं भावान वरनं पाणी जाताला त्याच्या पाणी फुकतं. पाणी तिकडं चालू आहे ना. पाणी फुकताला पाणी. त्या वाळात कचरो टाकणाऱ्यांवर बंदी करू गई आधी. त्यांच्या आधी फोटो काढू गई. काय टाकत बघणार आहे. हा ना बा प्लॅस्टिक बघ किती आता त्याच्यावर एक मग आधी याच बनवतो लागणार आहे. व्हिडिओ बनवणारच माहिती बघा. प्लॅस्टिक ह्या एक आमच्याकडे या चांगला करीत नाहीत. या एक नको तर या करतात. प्लॅस्टिक जाळून टाका ना. आपल्या कागदात का आता आम्ही चिवारी ते टाकता. मस्त चिवारी बोका आता कोणती प्लॅस्टिक कुजत नाही ना. माहिती बघ बाटल्यांचो पेर बघ काय तो. ह्या एक आमच्याकडे एक बेकार केस जा. बाकी सगळं तुमच्याकडे गाव चांगलं सुंदर, तुमका निसर्ग सगळं सुंदर दिसतं. पण कचरो टाकतात ह्योच वाईट जरा एक गोंधळा. त्याच्यावर आता या बंदोबस्त करूचा. तुला केलं जेव तर दुपारी ह्या दोन्ही मात्र ह्याला पुढे आला का. उपवासा रे उपवास येतय मी
अरे येत आहे थांब ह्या चार्जिंग का लावून येत आहे हा नक्की येणार म्हटलेलं आहे ना तुका वांगे पटत ना मग वाहत होता तो फिरता तर चला मित्रांनो बराचसा काम झाला वाटेचा बेनून आणि दुपारी बांध घालूचो म्हणजे पाण्यातनं देव येताना नाही म्हणून बांध घालूचो बबल्याकडे जेवल्याच्या नंतर आम्ही घरात चाललो जेव पण बबलो नाही बबलो पाना घेऊन जाऊचो त्यामुळे आणि मेन त्याचा फोनवर प्रोग्राम हा तर चला आता दुपारी भेटूया बघूया मी गाडीवर जाऊचोय कार्ड आणू त्यामुळे गोंधळा तोपर्यंत बाय बाय टाटा होय ना त्याला त्यांना मारायला घातलं तू जेवण करूक चांगलं आणि जेवू गेलं ना बबल्या काय रे हो नाही आता येत यो वाटत नाही हो मी सांगतोय हो बघ आता मी रेकॉर्ड करून ठेवतोय नाही येतले मॅ देवासाठी ते येऊ काय बरोबर आहे मग हो बघ तुमचं जगवलो ताव देऊ खूप होतोस हे बघ एवढं होतो बघ मोठंच होतो रे मग भगवान गेलो भगवान गेलो नाही दगवलो मी नाही होतोय पण सांगतोय मासे उडावलेत ना तू तस ना दस्ती तेच तू तर दस्ती म्हणते ना उडवले